सारण बनवण्यासाठी आपण घेतलेली आहे एक कढई, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप ॲड करायचं आहे। तर 2 चमचे तूप घेतलेलं आहे आपण आणि 1 वाटी जर नारळाचा कीस असेल तर 1 वाटीचा आपण इथे गुळाचा वापर करणार आहोत। तर 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे। तुपावरती गूळ घातलेला आहे आणि थोडंसं मेल्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला घालायचा आहे हा नारळाचा कीस आणि व्यवस्थित असं 1 ते 2 मिनिटं, जास्त नाही 1 ते 2 मिनिटं फक्त मिक्स करायचं आहे। कारण अति जर तुम्ही मिक्स केलं किंवा गॅसवर ठेवलं तर त्याने काय होतं की एकदम चिकट आणि कडक होतं, त्याच्यासाठी। त्यानंतर हे आपण ड्रायफ्रूट जे आहेत तर ते मिक्सरमधून काढून घेतलेले आहे। त्याच्यामध्ये बदाम, पिस्ता, काजू वगैरे आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून आपण ॲड करून घेतलेलं आहे। एकदम साधी आणि सोपी सारण बनवायची पद्धत आहे। त्यानंतर इथे उकड काढायची आपल्याला। तर मी 1 वाटी पीठ आणि 1 वाटी पाणी, जेवढं पीठ घेतलंय तेवढंच पाणी उकळत ठेवलेलं आहे। 1 वाटी पीठ असेल तर 1 वाटीच पाणी घ्यायचं आहे आणि व्यवस्थित उकळत ठेवायचं आहे, म्हणजे उकळी चांगली येऊ द्यायची आहे। त्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत तूप। 1 चमचा तूप ॲड करायचं आहे। आता तूप काय ॲड करायचं, जेव्हा आपण मोदक बनवतो तेव्हा ते फुटू नये आणि मऊपणा यावा, तर त्याच्यासाठी आपण हे तूप उकळत असताना ॲड करत असतो। त्यानंतर 1 वाटी पाणी घेतले तर इथे मी पाव वाटी दूध घेतलेलं आहे। दुधाने काय होतं, चांगला मऊसूतपणा येतो मोदकाला आणि चांगला राहतो, म्हणजे 24 तास मोदक चांगले मऊ राहतात। त्याच्यासाठी मी हे दूध ॲड केलेलं आहे आणि चांगली उकळी येऊ द्यायची आहे। जो उकळी येईपर्यंत आपल्याला इथे पीठ घालायचं नाही। त्यानंतर इथे माझ्याकडे केशर होतं, केशर हे ऑप्शनल आहे, असेल तरच घालायचं आहे। तर मी 4-5 काड्या घातलेल्या आहेत, कारण मोदकाला कलर छान येतो, तर त्याच्यासाठी। त्यानंतर आपण हे जे पीठ होतं तर ते उकळी आल्यानंतर ॲड केलेलं आहे आणि लगेच 1 ते 2 सेकंड मिक्स करायचं, लगेच गॅस बंद करायचा आहे आणि 5 मिनिटं छान झाकण बंद करून ठेवून द्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं, जेव्हा अशा पद्धतीचं आपल्याला 5 मिनिटानंतर व्यवस्थित मऊसूत आपल्याला ते भिजवून घ्यायचं आहे। आणि आता समजा आपल्याला जर खोबरं काढायला होत नसेल, अख्खं निघत नसेल, तर कुकरमध्ये अख्ख्या वाट्या ज्या आहेत तर त्या 1-2 मिनिटं छान गरम होऊ द्यायचे आहेत। मग ॲटोमॅटिक आपलं जे खोबऱ्याची वाटी असते तर ती वेगळी होते, त्याच्यासाठी जास्त कष्ट मेहनत करायची गरज नाही। तर आपलं पीठ ही व्यवस्थित पाण्याच्या साहाय्याने व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि आपण आता इथे मोदक बनवायला सुरुवात करूया।